राजापूर येथे होणाऱ्या ग्रीन रिफायनरीसाठी आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण स्थानिक शेतकरी जे आहेत ते रिफायनरीच्या समर्थनार्थ इथे एकवटले आहेत। जिल्हाधिकारी आणि MRDCच्या अधिकाऱ्यांशी ते आज भेट घेणार आहेत। काही स्थानिक महिला आज माझ्यासोबत आहेत। मॅडम, काय सांगा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात? माझं नाव प्रेरणा पुरुषोत्तम थांबन। मी राजापूर दुपेश्वर येथून आलेली आहे, जिथे आता रिफायनरी प्रकल्प होणार आहे। तिथली मी एक शेतकरी आहे। बरं, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे नेमकं निवेदन देणार आहात? निवेदन कोणतं सांगा? निवेदन आम्ही देणार आहोत ते म्हणजे आमच्या ज्या जमिनी आता सांगितलं त्या आम्ही समर्थक आहेत। ज्या आता जे लोक समर्थनामध्ये आहेत त्यांच्याच तिथे जास्त करून जमिनी आहेत। जे विरोधक दाखवतात त्यांच्या जास्त करून तिथे जमिनीच नाही आहेत। म्हणजे जरी असल्या तरी पण ते 10-1% आहेत। बाकीच्या 90% आहेत त्या समर्थन जे लोक देतात आता त्यांच्याच आहेत जमिनी। त्यामुळे आम्ही आमची जमीन देण्यासाठी सरकारला तयार आहोत, असं आम्ही म्हणजे कलेक्टर साहेबांशी आम्ही निवेदन देणार आहे। ओके, बरं, रिफायनरीकडून तुमच्या अजून काही मागण्या आहेत? तसेच आता शिर्के मॅडम म्हणाल्या की इथल्या म्हणजे तरुण पिढीला रोजगार मिळाला, पण रोजगार कधी मिळेल जर इथे पुणे मुंबईसारखे शाळा कॉलेज जर इथे झाले। आता जे ही छोटी छोटी मुलं आहेत ह्यांना जर आत्तापासूनच इथे जर जिथे टेक्नॉलॉजी सगळे जे रिफायनरीमध्ये जे आहेत आता ITI केलेले वगैरे जी लोक आहेत किंवा इंजिनियर लोक आहेत ह्या मुलांना तिथे कामं लागणार, पण आपल्या इथे शिक्षण नाहीच आहे। इथे ITIचं राजापुरात म्हटलं तरी ITI असून तिथे एवढं तिथे शिक्षण नाही, तर त्या मुलांना यायचं असेल तर रत्नागिरी, पण रत्नागिरी जरी असलं तरी पण ते तेवढं तिथे नाही आहे। जर तिथे राजापुरात जर झालं आणि खूप मुलं अशी आहेत जी म्हणजे त्यांना त्याच्यात इंटरेस्ट आहे, म्हणजे आमच्या इथल्या 1-2 महिला आहेत त्यांच्या मुलांना मेकॅनिकल किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे खूप, पण ते तिथे करू शकत नाहीत आणि ते मुंबई पुण्यात जाऊ शकत नाही, कारण त्यांच्या तिथे म्हणजे राहण्याची सोय नसल्यामुळे। किंवा जर इथे जर मुलांना रोजगार मिळण्यासाठी तर त्यांचा पहिला मूळ पाया आहे म्हणजे त्यांचं शिक्षण जे रिफायनरीच्या आधारित जे शिक्षण असेल ते त्यांना इथे मिळावं। त्याच्यासाठी उच्च शिक्षण इथे राजापुरात म्हणजे रिफायनरीमुळे 100% होणार ही आम्हाला खात्री आहे महिलांना। तसंच महिलांसाठी रोजगार म्हणजे आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की महिला सक्षमीकरण व्हावं, मग महिलांचं सक्षमीकरण कुठे होईल? आता ह्या महिला आमच्या रोजगारासाठी शेतीत वगैरे जातात, म्हणजे ते जर महिलांना आपल्या घर बसून टेलरिंगचं काम किंवा एखादं कुठली जेवणाची ऑर्डर म्हणा किंवा आणखीन अन्य काही जे असेल त्या महिला आमच्या इकडे घरगुती किंवा प्रकारचे पण म्हणजे आमच्या इथे खूप भाजीचा मळा आहे आमचा पूर्ण। भाजी एवढी महिला करतात ना, पण मार्केटिंग नसल्यामुळे ती आता पुणे मुंबईसारख्या ठिकाणी ती घर बसल्या पॅकिंग होऊन पार्सल जाते। जर रिफायनरी इथे आल्यामुळे घर बसल्या पॅकिंग होऊन अशी ती सुविधा होऊ शकते। मग ज्यांना निदान भाजी नाही म्हणजे कळत नाही किंवा शेतीतलं करत नाही, निदान ते पॅकिंगसाठी तरी महिला म्हणजे मदत करू शकतात। म्हणजे हे होऊ शकतं रिफायनरीमुळे, म्हणजे आम्हाला अगदी खात्रीच आहे की रिफायनरी व्हावीच आणि आमच्या म्हणजे धोपेश्वरमध्ये व्हावीत ही आमची एक कलेक्टर साहेबांना विनंती आहे आणि ते व्हावीसाठीच आम्ही सगळ्या महिला अगदी प्रयत्न करतो आणि ह्याच्या पुढे पण आम्ही जेवढं काही असेल ते अगदी रिफायनरीसाठी 100% प्रयत्न करणार आणि आमचे जे कमिटीचे अध्यक्ष आहेत किंवा जे काही सदस्य वगैरे आहेत ते आम्हाला सगळे वेळोवेळी मदत करतात आणि आमच्या पूर्ण महिला वर्गांचा पूर्ण त्यांना कमिटी मेंबरला आणि सगळ्यांना आमचा सपोर्ट आहे। आम्हा पूर्ण महिलांचं या रिफायनरीला समर्थन आहे, कारण ही जर रिफायनरी इथे झाली तर अनेक प्रश्न जे या ठिकाणचे आहेत या ठिकाणी सोडवले जातील। थोड्याच वेळात या महिला आहेत, काही स्थानिक ग्रामस्थ आहेत, ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊन जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत। आपले जे काही मागण्या आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडणार आहेत। याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, पण तुम्ही मात्र त्यासाठी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल कोकणच्या। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।